नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दीपस्तंभ चालू घडामोडी सेमिनार भाग 5 मध्ये आपलं स्वागत आहे. प्रश्न क्रमांक 41 आपण बघतोय. योग्य जोड्या निवडा. इकडे रेल्वे विभाग आणि इथे मुख्यालय दिले. बरेच वेळा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. नुकताच 18वा रेल्वे विभाग दक्षिण किनारी रेल्वे हा विशाखापट्टणम येथे घोषित झालेला आहे आणि त्याचं मुख्यालय विशाखापट्टणमला आहे. विशाखापट्टणम हे आंध्र प्रदेशमध्ये येतं. 18वा हा रेल्वेचा विभाग आहे. आता याच्यामध्ये बघायचे दिलंय अ मध्ये दक्षिण पूर्व मध्य रेल्वे, उत्तर मध्य रेल्वे, उत्तर पश्चिम रेल्वे आणि पश्चिम मध्य रेल्वे आणि याचे जे मुख्यालय दिले आहे. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. किती अ ब क ड हे चारही जे दिले याच्यामध्ये जोड्या हे योग्य आहे. म्हणजे बघा दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचं तुम्हाला दिसतंय की बिलासपूर छत्तीसगड येथे मुख्यालय आहे. कुठे? बिलासपूर छत्तीसगड. त्यानंतर उत्तर मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे अलाहाबादला, उत्तर प्रदेशला. त्यानंतर उत्तर पश्चिम रेल्वेचं मुख्यालय आहे जयपूर, राजस्थान आणि पश्चिम मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे जबलपूर, मध्य प्रदेश. असे बरेच वेळा तुम्हाला आतापर्यंत आता 18वा तर नुकतंच घोषित झालाय आंध्र प्रदेशमध्ये विशाखापट्टणम दक्षिण किनारी रेल्वे. आता लक्षात घ्या किंवा 17वा कुठलं होतं तर मेट्रो रेल्वे. तुम्हाला हे 18च्या 18 रेल्वे विभाग आहे याचे तुम्हाला मुख्यालय माहित असणं आवश्यक आहे. किंवा राज्यसेवा तर संयुक्त पूर्व परीक्षेला अशा प्रकारचे बरेच वेळा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर 42 नंबरचा प्रश्न आहे अचूक जोड्या निवडा. भारतामध्ये झालेल्या काही महत्वाच्या क्रांत्या त्याबद्दल बरेच वेळा संयुक्तला प्रश्न विचारला जातो. ही क्रांती कुठल्या क्षेत्राशी संबंधित आहे. तसं जवळपास 17 ते 18 प्रकारच्या आपल्या भारतामध्ये क्रांत्या झालेल्या आहेत. त्यापैकी या 4 महत्वाच्या: चंदेरी क्रांती, तपकिरी क्रांती, ई क्रांती आणि करडी क्रांती. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. हे चारही जोड्या दिल्या आहेत, या चारही जोड्या योग्य आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, चंदेरी क्रांती किंवा रजत क्रांती हे अंडी उत्पादन या क्षेत्राशी संबंधित आहे. अंडी उत्पादन. त्यानंतर तपकिरी नावाची क्रांती जी आहे ही क्रांती कोको उत्पादन याची संबंधित आहे. कोको उत्पादन. त्यानंतर येतं ई क्रांती. ई क्रांती जी इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन आहे त्याच्याशी संबंधित आहे. कुठली? ई क्रांती. आणि शेवटची क्रांती करडी क्रांती. ही करडी क्रांती आहे खत उत्पादनाच्या संबंधित. खत उत्पादनाच्या संबंधित आहे करडी क्रांती. जेवढे की 17-18 क्रांत्या भारतामध्ये झालेल्या आहे तुम्हाला सर्व माहिती पाहिजे. राज्यसभेमध्ये संयुक्तला एक तरी प्रश्न असतो क्रांती आणि त्याचं क्षेत्र तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 43. प्रश्न क्रमांक 43 दिलाय अर्थव्यवस्था संबंधित अहवाल आहे जागतिक गुंतवणूक अहवाल. हा अहवाल संयुक्त राष्ट्राच्या व्यापार आणि विकास परिषदेने नुकताच घोषित केलेला आहे. ठीक आहे. कुठला आहे? जागतिक गुंतवणूक अहवाल. आणि या अहवालात तिसं विचारलं की प्रथम क्रमांकाचे 5 अचूक प्रथम क्रमांकाचे 5 देश कोणते. ठीक आहे. याच्यामध्ये अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पहिला देश आहे अमेरिका, दुसरा चीन, तिसरा हाँगकाँग, चौथा सिंगापूर आणि 5वा नेदरलँड. याच्यामध्ये भारताचा क्रमांक या अहवालामध्ये जागतिक गुंतवणूक अहवाल 2019 मध्ये भारताचा क्रमांक 10वा आहे. जागतिक गुंतवणूक अहवालामध्ये भारताचा क्रमांक हा 10वा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, 44 नंबरचा प्रश्न आयएमपी करून ठेवा. बरेच वेळा आयोग गेल्या 5-7 वर्षांमध्ये जागतिक वारसा स्थळांच्या संख्यावर बरेच वेळा आयोग प्रश्न विचारत आहे. मागच्या वर्षी सुद्धा प्रश्न विचारला गेला होता. यामध्ये 2019 मध्ये की जो जयपूर नावाचं जे शहर आहे त्याला पिंक सिटी सुद्धा म्हणतात. तर या शहराचा समावेश नुकताच जागतिक वारसा स्थळांमध्ये याचा जयपूरचा समावेश झालेला आहे. त्यामध्ये मित्रांनो असं लक्षात येईल अ मध्ये बघा जयपूर शहराचा युनेस्कोच्या जागतिक वारसामध्ये नुकताच समावेश झाला. हे बरोबर आहे. युनेस्कोच्या या निर्णयामुळे भारतातील जागतिक वारसा स्थळांची संख्या इथे दिलेली आहे 37 झाली आहे. तर ते 37 नसून आता 38 झालेली आहे. इथं करेक्शन करा. याची 37 संख्या किती झाली आहे? वारसा स्थळांची संख्या 38 झालेली आहे. त्यानंतर जगातील सर्वाधिक जागतिक वारसा स्थळांची संख्या इटली आणि चीन मध्ये जास्त आहे. म्हणजे 55 जे सेम संख्या इटलीमध्ये पण 55 आणि चीन मध्ये सुद्धा प्रत्येकी 55 संख्या आहे. त्यानंतर जयपूर शहराची जी स्थापना आहे ते महाराज वाई जयसिंग द्वितीय यांनी 1727 मध्ये केली होती. हे चारही विधाने जे आहे 4 पैकी ब नंबरचं जे विधान आहे हे ब नंबरचं विधान काय आहे? हे चुकीचं आहे. आता बरेच वेळा मित्रांनो लक्षात घ्या काय बरेच वेळा इलिमिनेशन पद्धत काय असते आणि आपण उत्तर कसं काढू शकतो. आता इथे दिलेलं अ, इथे ब, इथे क, इथे ड. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे दिलेलं आहे. इथे स्टेटमेंट दिलंय 4 1 2 3 4 विचारलंय की बिनचूक ओळखा. म्हणजे आपल्याला काय ओळखायचं आहे मित्रांनो? योग्य आपल्याला ओळखायचं आहे. आता बरेच वेळा काय ऑप्शन मध्ये दिसत असतील अ ब क, दुसरं अ क ड, तिसरं अ ब ड आणि चौथं ऑप्शन असतं अ ब क ड. आता एलिमिनेशन पद्धतीने बरेच आणि याच्यामध्ये वेळ वाचतो कारण की तुम्हाला माझा राज्यसेवा असो किंवा संयुक्त पूर्व परीक्षा असो केवळ 40 ते 45% प्रश्न याचे 4 लाईनवर असतात. 4 लाईनवरचे प्रश्न असतात आणि
याच्यामध्ये वेळ कसा वाचावा आणि एलिमिनेशन पद्धतीने हा प्रश्न कसा आपण सोडवू शकतो. आता बघा, अ मध्ये तुम्हाला दिलंय की नुकतं जयपूर शहराचा समावेश जागतिक वारसा स्थळांमध्ये झालाय. हे तुम्हाला माहित आहे की बिनचूक आहे, बिनचूक म्हणजे योग्य आहे. त्यानंतर ब मध्ये की युनेस्कोच्या या निर्णयामुळे आता भारतातील जागतिक वारसा स्थळांची संख्या किती झाली? 37. म्हणजे तुम्हाला माहित आहे की 37 नाहीये, रॉंग आहे, इथं 38 आहे. मग आपल्याला काय इथं विचारलं, काय इथं योग्य विचारलंय. मग आपल्याला एक अयोग्य विधान सापडलं की नाही याच्यात? उत्तर शोधताना एक अयोग्य कुठलं सापडलं तर ब सापडलाय. मग ऑप्शन मध्ये लगेच खाली बघायचं. तुम्हाला क आणि ड विधान वाचण्याची सुद्धा आवश्यकता नाहीये. तुम्हाला ब बघा, याच्यामध्ये ब आहे म्हणजे हे उत्तर नसेल. याच्यामध्ये 3 मध्ये ब नाहीये, 4 मध्ये पण सॉरी 4 याच्यात पण ब आहे, याच्यात पण ब आहे आणि याच्यात पण ब आहे. मग उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 2. म्हणजे तुम्हाला बघा, हे क आणि ड विधान सुद्धा वाचण्याची आवश्यकता नाहीये. तुम्हाला जर लगेच समजलं का ब विधान चुकीचं आहे तर बघा, ब विधान बघायचं कुठल्या कुठल्या ऑप्शन मध्ये दिलाय. ब याच्यात आहे, हा पर्याय नसेल. ब याच्यात आहे, हा पर्याय नसेल. 4 मध्ये पण ब हा नसेल. अचूक उत्तर काय? पर्याय क्रमांक 3. बघा, म्हणजे तुमचा एवढा वेळ वाचू शकतो. तर तुम्हाला अशाच प्रकारे तुम्हाला सांगतो की विद्यार्थ्यांचा विषय असा असतो की अभ्यास कोणाचाच कमी नसतो. पर्याय असा असतो की त्यांना आयोगाचा पॅटर्न नेमका कळत नाही, नेमका काय पॅटर्न विचारला जातो. अशाच स्वरूपाने किमान तुम्हाला सांगतो 40% प्रश्न अशा स्वरूपाचे असतात. तर तुम्ही एलिमिनेशन पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा, पर्याय क्रमांकाचं 2 उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 अ, क आणि ड बरोबर आहे. याची संख्या किती झाली? जागतिक वारसा स्थळांची संख्या झाली आहे 38. चीन आणि इटलीमध्ये संख्या किती आता? प्रत्येकी 55 संख्या आहे. मला वाटतं 2015 की 16 ला हा प्रश्न विचारला गेला होता की जागतिक वारसा स्थळांची संख्या सर्वाधिक कुठल्या देशांमध्ये? तर इटलीमध्ये 55 होती. ठीक आहे. आता इटली आणि चीनमध्ये दोन्ही वेगळे 55 आहे आणि भारतामध्ये किती? तर भारतामध्ये विचारली तर 38 संख्या आहे. ठीक आहे. त्यानंतर 45 नंबरचा प्रश्न रामन मॅग्सेसे पुरस्काराबद्दल विचारलाय. रामन मॅग्सेसे पुरस्कार बाबत काय खरे आहे? याच्यामध्ये अ मध्ये दिला की 2019 चा पुरस्कार एनडीटीव्हीचे पत्रकार रवीश कुमार यांना मिळाला. बरोबर आहे. ब या पुरस्काराची सुरुवात 1957 पासून झाली. बरोबर आहे. ओके. या पुरस्काराला आशिया खंडाचे नोबेल असे म्हणतात. हे बरोबर आहे. या पुरस्कारचे पहिले विजेते, भारतीय विजेते इथे दिलाय की रवींद्रनाथ टागोर आहे. हे रवींद्रनाथ टागोर नसून याचे पहिले विजेते ते विनोबा भावे. रामन मॅग्सेसे पुरस्काराचे विजेते आहे पहिले भारतीय विनोबा भावे. म्हणजे याचं अचूक उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1 अ, ब आणि क हे तिन्ही विधाने हे बरोबर आहे. ड नंबरचं विधान चुकलेलं आहे कारण की आपले विजेते रवींद्रनाथ टागोर नसून हे विनोबा भावे आहे. त्यानंतर बघा, मागचे जर पुरस्कार आपण बघितले तर 2018 चे पुरस्कार भेटलेले भारत वाटवानी आणि सोनम वांगचुक यांना. म्हणजे 2018 चे पुरस्कार भेटलेले भारत वाटवानी आणि सोनम वांगचुक यांना हे पुरस्कार मिळालेले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की या पुरस्काराचे पहिली विजेते जर विचारलं तर कोण आहे? विनोबा भावे. महिला जर विचारली तर मदर टेरेसा ही पहिली महिला विजेती आहे. कोण? तर मदर टेरेसा. त्यानंतर 46 नंबरचा प्रश्न बिनचूक जोड्या निवडा. हा प्रश्न आहे राष्ट्रीय पुरस्कार. बरेच वेळा राष्ट्रीय पुरस्कार प्रश्न विचारले जातात आणि सहसा जोड्या लावामध्ये प्रश्न विचारले जातात. इकडे दिलाय सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट, त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट साऊंड डिझायनर. याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे हेल्लारो नावाचा चित्रपट आहे. त्यानंतर मराठी चित्रपट आहे सर्वोत्कृष्ट भोंगा आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता जो आहे आयुष्यमान खुराणा आणि विकी कौशल आणि सर्वोत्कृष्ट डिझायनर सॉन्ग आहे साऊंड आहे उरीचं. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. ठीक आहे. हा पण एक महत्वाचा पुरस्कार आहे. हा पण तुम्हाला इथे करायचा आहे. त्यानंतर 47 अचूक जोड्या निवडा. राज्यसभेला तर विचारला जाते पण बऱ्याच वेळा संयुक्तला विद्यापीठ आणि विद्यापीठांची स्थापना बऱ्याच वेळा विचारले जातात. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अहमदनगर याची स्थापना 1968 साली. त्यानंतर ब मध्ये दिलाय डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला याची स्थापना 1969 साली. त्यानंतर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी याची स्थापना 1972 आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली जिल्हा रत्नागिरी याची सुरुवात 1972. याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1. हे चारही ज्या जोड्या दिल्या आहेत या चारही जोड्या काय अचूक आहे. त्यानंतर मित्रांनो बघा 48 महत्वाचा प्रश्न आहे. बरेच वेळा राज्यसेवेला नाही, राज्यसेवेला पण एखाद्या दिवस विचारला जातो किंवा संयुक्तला याचं फार जास्त प्रमाण आहे विचारण्याचं की बरेच वेळा तुम्हाला राज्यांच्या स्थापना विचारल्या जाते. एक तर जोडा लावामध्ये असतो किंवा हे राज्य कितवे राज्य आहे? 25. आता 25 राज्य गोवा आहे. ठीक आहे. शेवटचे राज्य तेलंगणा आहे 28वे. तर याच्यात तुम्हाला स्थापना विचारलं जातं की कितव्या क्रमांकाचं राज्य आहे हे तुम्हाला विचारलं जातं. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. कारण की छत्तीसगडची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 2000 ला, उत्तराखंड 9 नोव्हेंबर 2000,
झारखंड 15 नोव्हेंबर 2000 आणि तेलंगणा 2 जून 2014ला 28 राज्य झालंय. कुठलं? तेलंगणा नावाचं. किंवा संयुक्तला बरेच वेळा असे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर बघा 49 अयोग्य जोडी निवडा. इकडे तुम्हाला सर्व आंतरराष्ट्रीय संघटना दिल्या आहे आणि त्यानंतर याचे मुख्यालय दिले आहे. ठीक आहे. तर पहिली संघटना आहे सार्क, दुसरी आहे IMF इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, तिसरी आहे ADB एशियन डेव्हलपमेंट बँक आणि एक आफ्रिकन युनियन. याचे मुख्यालय दिले आहे. मुख्यालयामध्ये बघा आता सार्कचे मुख्यालय कुठे आहे? काठमांडू नेपाळला आहे, बरोबर आहे. IMF चे कुठे आहे? वॉशिंग्टन अमेरिकेला आहे. त्यानंतर ADB चे मुख्यालय जे आहे एशियन डेव्हलपमेंट बँकेचे मुख्यालय हे जकार्ता इंडोनेशियाला नाही तर ते मनिला फिलिपिन्सला आहे. ADB चे मुख्यालय हे मनिला फिलिपिन्सला आहे. त्यामुळे क नंबरचं जे हे विधान आहे चुकलेलं आहे. म्हणजे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. अयोग्य जर जोडी विचारली तर पर्याय क्रमांक 3 आहे. म्हणजे अचूक उत्तर आहे याचं मनिला. एशियन डेव्हलपमेंट बँकेचं जे मुख्यालय हे मनिला फिलिपिन्सला आहे. त्यानंतर सार्कची स्थापना 1985, IMF ची स्थापना 1945, ADB 1966 आणि आफ्रिकन युनियन याची स्थापना आहे 2002 साली. असेच तुम्हाला महत्वाच्या काही आंतरराष्ट्रीय संघटना आहे याची स्थापना, मुख्यालय, सदस्य किती आहे हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा 50वा प्रश्न IMP प्रश्न करा. लिब्रा हे आभासी चलन फेसबुक खालीलपैकी कुठल्या कंपनीने सुरू केलेलं आहे? कुठले? लिब्रा नावाचे हे जे आभासी चलन आहे कुठल्या कंपनीने सुरू करण्यात आलेले आहे? तर हे फेसबुक नावाची जी कंपनी आहे या फेसबुक नावाच्या कंपनीने हे लिब्रा नावाचं आभासी चलन इथे सुरू करण्यात आलं आहे. आणि त्याच्यात एक हे झाल्यानंतर एक महत्वाचा विशेष असं की आता नुकतंच 18 सप्टेंबर 2019ला ई सिगारेट जे आहे हे ई सिगारेटवर बंदी घालण्यात आलेली आहे. अध्यादेश लागू झालेला आहे. ई सिगारेटच्या आयात, निर्यात, खरेदी, विक्री, विपणन, जाहिरातीवर बंदी घालण्यात आली आहे. अशा प्रकारचं कोणीही कृत्य केलं तर त्यांनी जर कोणी पहिल्यांदा असं उल्लंघन केलं तर 1 लाखाचा दंड आणि 1 वर्षाचा कारावास त्याला देण्यात येणार आहे. आणि दुसऱ्यांदा जर अशा प्रकारे जर कोणी उल्लंघन केलं तर त्याला 3 लाखाचा दंड आणि 5 वर्षाचा कारावास त्याला होणार आहे. याच्यामध्ये महत्वाचं असं आहे की ई सिगारेटवर बंदी घालणार जर पहिलं राज्य विचारलं तर तो पंजाब आहे. पंजाबने 2014 साली ई सिगारेटवर बंदी घातली होती आणि महाराष्ट्राने आता 2019 महाराष्ट्र आणि राजस्थान यांनी 2019 मध्ये या याच्यावर बंदी घातलेली आहे. ई सिगारेट म्हणजे काय की एक काचेची कांडी असते त्याच्यामध्ये जे निकोटीन जो पदार्थ असतो हा द्रव स्वरूपात असतो. ठीक आहे.